आजपासून 15 ऑगस्ट 2019 पर्यंत गृहवस्तू भांडार मध्ये 50% पर्यंत भव्य डिस्काउंट। नामांकित कंपनीचे फ्रीज, वॉशिंग मशीन, एलईडी टीव्ही, एसी तसेच घरात लागणारे सर्व साहित्य आजच खरेदी करा आणि मिळवा भरघोस डिस्काउंट। संपर्क गृहवस्तू भांडार बाजारपेठ संगमनेर 0-24-25-220-975 आणि 221-975। एमएम निराळे विद्यालयामध्ये इयत्ता 10वी आणि इयत्ता 12वीमध्ये यश संपादन केलेल्या गुणवंतांचा सत्कार समारंभ आयोजित केला गेला। कार्यक्रमाच्या अध्यक्षा जिल्हा परिषद सदस्या प्रभावती ढाकणे तर प्रमुख पाहुणे म्हणून मुंबईचे पोलीस निरीक्षक सुभाष दगडखैर, संस्थेचे विश्वस्त डॉक्टर दीपक देशमुख, श्रीकांत निराळी, समन्वयक एस पी तुपे, विद्यालयाचे प्राचार्य दिलीप गोरे, उपमुख्याध्यापक साईकिशोर पडोळे, पर्यवेक्षक कैलास नरवडे आदींसह मान्यवरांची उपस्थिती होती। विद्यालयातील यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले, तर विद्यालयाची मुले आणि मुली सध्या शैक्षणिक अभ्यासाबरोबर इतर स्पर्धेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये यश संपादन करतायत। ग्रामीण भागातील हे विद्यार्थी अतिशय खडतर परिस्थितीमधून शिक्षण घेऊन गुणवंत होण्याचा मान मिळवतायत। सध्याच्या स्पर्धेच्या युगामध्ये कोणतीही सुविधा नसताना शहरी विद्यार्थ्यांप्रमाणे पुढे जाताना दिसतायत, ही बाब कौतुकास्पद असल्याचं मत जिल्हा परिषद सदस्य प्रभावती ढाकणे यांनी व्यक्त केलं। कारण त्या विद्यार्थ्यांनी तर कष्ट घेतलेलेच आहेत, पण त्याचबरोबर मला वाटतं त्यांच्यापेक्षाही जास्त कष्ट त्यांच्या पालकांनी घेतलेले आहेत। आणि त्याचबरोबर माझ्या सर्व शिक्षक एकलव्य शिक्षण संस्थेच्या शिक्षकांनाही मी प्रथम शुभेच्छा देते व मला त्यांनाही त्यांचंही अभिनंदन करायचं आहे, कारण ते खूप कष्ट घेत आहेत या विद्यार्थ्यांच्या मागे। त्यामुळं मला शिक्षकांनाही पालकांनाही त्या विद्यार्थ्यांबरोबरच तेवढ्याच शुभेच्छा द्यायच्या आहेत। खरं तर आपण पाहत आहोत की सध्या हे एक स्पर्धेचं युग आपल्या या 21व्या शतकात एक चालू आपण चाललेलं आपण पाहत आहोत। खरं तर पाथरी तालुका हे ग्रामीण भाग म्हणून ओळखला जातो, एक दुष्काळी भाग म्हणून ओळखला जातो। खरं तर एक शैक्षणिक परिस्थिती जर पाथरी तालुक्याची आपण पाहिली तर अजूनही आपण खूप मागे आहोत। शहराच्या दृष्टी जर शिक्षणाच्या पद्धती जर आपण पाहिलेल्या जर आपण तुलना जर केली तर मला वाटतं पाथरी तालुका आज आपण त्या दृष्टीने खूप मागे आहोत शिक्षणाच्या दृष्टीने। पण तरी मला अभिमान वाटतो की माझ्या ग्रामीण भागातला विद्यार्थी आज कुठल्याही स्पर्धेत मागे नाही आहे। कारण तालुक्याचा जर आपण इतिहास पाहिला तर बरेचसे अधिकारी, मग ते IAS अधिकारी असो किंवा कुठलेही अधिकारी, आत्ताच आपल्या समोर सुद्धा बसलेले एक अधिकारीच आहेत ना, तर खरंच अभिमान वाटतो की कुठेही म्हणजे आपल्याकडून म्हणजे पाठबळ नाही आहे। कुठेही आपण म्हणजे जे शहरात मुलांना जे मिळतं, ज्या शिकवण्या असतील, कुठल्याही गोष्टी असतील, त्या आपल्या आपल्या दुष्काळी पट्ट्यात आपल्याला मिळत नाही, तरी आपल्या मुलांचं आयुष्य कुठेच कमी नाही आहे। कुठलंच म्हणजे पोषक म्हणजे गोष्टी त्यांना मिळत नाही शैक्षणिकदृष्ट्या, तरी आपले विद्यार्थी आपल्या विद्यार्थ्यांनी आज खूप चमकत आहे। त्या गोष्टीचं खरंच मला एक अभिमान वाटतो आणि त्यामुळे मला वाटतं आपण कुठलीच म्हणजे कुठलाच कॉम्प्लेक्स न बाळगता, मला वाटतं आपले विद्यार्थी असतील विद्यार्थिनी असतील, आपण सर्वांनी या गोष्टी पॉझिटिव्ह घेतल्या पाहिजे। अभ्यास करताना विद्यार्थ्यांमध्ये कल्पकता असल्यास तुम्ही यशस्वी होऊ शकता। नोकरी मिळवण्यासाठी कोणाच्या वशिल्याची गरज नसून तुमच्याकडे आत्मविश्वास पक्का असला पाहिजे, असं प्रतिपादन पोलीस निरीक्षक सुभाष दगडखैर यांनी व्यक्त करून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं। अभ्यास केला, आज बघ आपल्याकडे 12वीचा मुलगा, तो स्वतःच्या पेरेंट MBBSचा नंबर लागलेला आहे 16 पूर्ण, ही खूप अभिमानाची गोष्ट आहे आपल्या शाळेला। परंतु जर तुम्ही अभ्यास केला तर ते जादूच्या मार्फत त्याचा कसा फायदा होईल हे तुम्हाला मी दाखवतो। हे बघा, हे तुम्हाला दिसतंय सगळ्यांना काय आहे, हे काय आहे, आता हा तुम्ही कोरा कागद आहे, ह्या मुली आहेत आणि हे मुलं आहे, बरोबर। जर आपल्याला अभ्यास करताना काय शिक्षक सांगतात 5 गोष्टी, तुम्ही ग्रहपाठ करा, आपल्याला वाटतं शिक्षक कशाला ग्रहपाठ सांगतात। संत कबीराने म्हटलेलं आहे, 100 पका 1 लिखा, तुम्ही 100 वेळेस फक्त वाचलं आणि झोपलं आणि एकदा लिहिलं तर एकदा लिहिलं जास्त लक्षात राहतं, म्हणून आपला शिक्षक ग्रहपाठ सांगतात। म्हणून शिक्षकांनी सांगितलेले ग्रहपाठ व्यवस्थित करायचे, समजलं। संत कबीराने काय सांगितलेलं आहे, 100 पका 1 लिखा, म्हणजे बघ 100 वेळेस बोललो आपण किंवा वाचलं आणि एकदा लिहिलं तर ते लक्षात राहतं, म्हणून आपला ग्रहपाठ असतात। दुसरी गोष्ट, आपली आई आपल्याला सांगते मुर्द्या सावलीत मर, त्याचा अर्थ ती मर सांगते का, ती सांगते सावलीत जाऊन तुला ऊन लागेल, आई वडिलांची आज्ञा पाळायची आपण।
तिसरा असं अभ्यास करताना आपली एकाग्रता पाहिजे. अभ्यास करताना जर एकाग्रता असेल आपली, आपण काय अभ्यास करतो, एकदा मोबाईलवर व्हॉट्सअप पाहतो, टीव्हीवर बातमी पाहतो, तुमचा अभ्यास बरोबर होईल का? तुमचा नंबर 12 लागेल का? आपण मेडिकलला डॉक्टरसाठी त्याच्यासाठी अभ्यासात एकाग्रता ठेवायची. दुसरी एक कल्पना शक्तीची गोष्ट आहे. बघ, मी चायनाला जाऊन आलो, एक चौथी मास्कमध्ये छत्री बनवलेली, चौथी मास्क मी छत्री आणली तुम्हाला दाखवायला, खास फक्त चौथी मास्क मुलगा आहे आणि त्यांनी 5 कोटी रुपयाच्या छत्री विकल्या ह्या पावसाळ्यामध्ये. त्या छत्रीची कल्पना मी सगळ्यांना दाखवते, छत्री कशी बनवली. आपल्याकडच्या छत्र्या नॉर्मली आपण ज्या छत्र्या वापरतो, जर जोराचा वारा तर छत्र्या उलट्या होतात. तिथल्या एका चायनाच्या मुलांनी छत्रीच उलटी तयार केली बघा, अशी उडण उघड लागली बरोबर. मोटरसायकलवर बसलात, कुठं जरी फिरलात, तर ही छत्री उलटी होत नाही. तर अभ्यास करताना तुमच्याकडे काय पाहिजे? कल्पकता पाहिजे. अभ्यास करताना आपला काय अभ्यास करायचा, शिक्षकांनी काय सांगितलेलं आहे, कल्पकता असेल तर तुम्ही अशा गोष्टी करू शकता. लक्षात आलं तुमच्या बघा, छत्री कशी उलट अशी उघडते, ही कधीच उलटी होती, चौथी पास मुलांनी केलेली आहे. आणि तुम्ही 5वी ते 12वीचे विद्यार्थी आहात, कल्पक आपल्या डोक्यात गैरसमज आहे. खूप वर्षाला लागतो नोकरीसाठी, पोलिसमध्ये भरती व्हायला पैसे लागतात, PSI व्हायला पैसे लागतात, हे साफ चुकीचं आहे. विष्णू बुगे, राजेंद्र गुलदगड, अर्पणा शेळगावकर, छाया निराळी, गणेश सरोदे, सुरेखा वाघमोडे, गिरीश जोरवेकर, बाळासाहेब श्रीकुळधरन, विनोद ढाकणे, बाळासाहेब फलके, कोठे सर, जनार्दन बोडखे, संजय उर्शिले, सनी मर्दाने यांसह नियोजन समितीनं परिश्रम घेतले. अमोल कांक्रियासह मुकुंद लहुया, सी न्यूज मराठी, पाथर्डी.